पांडुरंगा, आज असं वाटतंय बघ, तुझ्या पायाखालची वीट वडावी खरकन आणि घालावी तुझ्याच टाळक्यात, करावं रक्त बंबाळ तुला, पण त्या रुक्मिणीकडे बघून हात उचलत नाही माझा. कालच बापानं आत्महत्या केली. बाबळीच्या फांदीला लटकलेल्या बापाच्या वितभर बाहेर आलेल्या जिभेवर शेवटचं फक्त तुझंच नाव होतं पांडुरंगा. आता पांढऱ्या कपाळाची माय आणि पोट आत गेलेली गाय उघड्या डोळ्यांना बघवत नाही माझ्या. अकांत आणि एकांत काय असतो रे पांड्या, हे कसं सांगू आईला. तू फक्त एकदा गाभारा सोड आणि फिरून ये तासभर पंढरपुरातून. पुन्हा जा रुक्मिणीला विचार एकांतात कसं वाटलं तुला, मग कळेल तिचा एकांत आणि आकार. उद्यापासून अंगणात रोज एक कावळा येईल, काव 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 दंगा करील. आई भाकरीचा तुकडा टाकेल आणि बापाची शपथ विठ्ठला, कावळा फक्त पंढरीच्या दिशेला झेपावेल. गळ्यातली माळ काढतो विठ्ठला, गळ्यातली माळ काढतो विठ्ठला, कारण आईला फार जपून ठेवायचं मला. पुन्हा एकदा हातात नांगर धरून नशीब आजमावावं म्हणतो. तू फक्त एकदा आभाळ फाड पांडुरंगा, तू फक्त एकदा आभाळ फाड आणि मग बघ पावसाच्या थेंबा थेंबांमधून माझा बापच मातीत सांडेल. मग बघ पावसाच्या थेंबा थेंबांमधून माझा बापच मातीत सांडेल. मग बघ काळ्या, तुला काळ्या मातीत उभारलेला हिरवा पांडुरंग दाखवतो. माझ्या वावरातल्या पंढरीत, माझ्या वावरातल्या पंढरीत पाखरं वारकरी होऊन येतील. तेव्हा जमलंच तर तू ये विठ्ठला, त्या रुक्मिणीला घेऊन जोडीनं तुझ्यासाठी बांधावं एक वीट ठेवीन विठ्ठला. अरे हेच तर स्वप्न माझा बाप भर उन्हात बघून नेला. अरे हेच तर स्वप्न माझा बाप भर उन्हात बघून नेला. फार धाडस करून